दिले 2012 या सरकार येल्यानंतर मनोहर पर्रिकरांचा सगळं शब्द दिलो तुमच्या सगळ्या ज्या मागण्या असतात आम्ही पूर्ण करतले म्हणून पण करू ना यांच्यानी आज पर्यंत. Hello and welcome to Ground Zero on Herald TV. In this episode, we are going to talk about the issue of ST reservation that has been rocking the entire state for last 1 month and has been there for so long in the state. We are at Azad Maidan today, and this is the place where the actual the fire was lit amongst the entire community for demand of political reservation. The state has 40 assembly constituencies, of which one Pernay is reserved for scheduled castes, which constitute 1.74% of the state's population, according to the 2011 census. Tribals, whose tally was 566 in the 2001 census, increased to about 1.49 lakh in the 2011 census after the Gowdas, Kunbis and Velips were granted SC status in 2003. They are known to have a significant presence in four assembly constituencies: Kepen, Sangem, Priol and Nuen. However, none of the 40 seats is ST reserved. The STs in Goa enjoy reservation in elections at the Panchayat, Municipality and Zilla Parishad level, but not the assembly elections. Sawant's assurance and the renewed focus on the issue come ahead of 2024 Lok Sabha elections after an umbrella group mission political reservation for STs of Goa, comprising of 16 organizations, unanimously passed a resolution in May last year threatening to boycott polls if their demand was not met. One after another, the governments have been assuring and not fulfilling the demands for ST reservation. The anger has resulted in a movement for political reservation for STs in Goa. The ST community has been asking for a political reservation for so long. They have lost their brothers in the Uta agitation, and while it was almost on the doorstep of the ST community, there was a dispute between senior ST leaders in the who are government functionaries, who are government MLAs. But the chief minister, after his assurance, took the delegation to the center and got the discussion started as far as the ST reservation is concerned. Now the ball is in the court of the government, and they will have to move really fast as far as the reservation is concerned. Otherwise, after the code of conduct, there is nothing much that they can do for the ST reservation. In this episode, we are going to dwell upon the entire movement that happened, the timeline of what has happened so far, how it has happened, and who has led the way, who has played important roles in the entire movement. In this episode of Ground Zero, we are going to look at the ST reservation issue, ST political reservation issue of Goa. असे दिसले 2012 या सरकार येल्यानंतर मनोहर पर्रिकरांचा सगळं शब्द दिलो तुमच्या सगळ्या ज्या मागण्या असतात आम्ही पूर्ण करतले म्हणून पण करू ना यांच्यानी आज पर्यंत किती असा खंचत तऱ्हेचं हे करू ना. आणि छाती बोलवून सांगता किते तर एसटी जो असतो स्टेटस जो असा छाती बोलवून सांगता आम्ही तुमचं दिलो परत ही आमची जखम जी असा ती अशी ओपन करता ते आणि आमच्या बळाबळा रक्त काढता. अरे सौभाग्यानो ओय रे तुम्ही आमचा एसटी स्टेटस तुमच्या सरकारच्या वेळार दिलो आणि आज कितकी वर्षा झाली रे बाबानो 20 वर्षा झाली मरे बालक जन्मांक घातले तुम्ही पूण त्याका किती दिवपाक जाय घट्टेन त्याका किती दिल्ले असा ते सगळे पळयले आमचे तुम्ही ना पळोव ना. आणि एक तुका हे दिसा आठवण करता जेव्हा भटाभाटी झाली तेव्हा आमच्या गावड्यान भटयले कोणी या हिंदुत्वादी संघटने महिषासुरा म्हणून असा असुरा म्हणून असा नव हिंदू म्हणून गेले नवीन जात गोयात जन्माक घातली मालकीनात आली हा त्यांच्या केलं शिक्षणाचे पहिले आणि किती तो विकास पहिलो हा राजकारण केले तर त्याच्यात पुढे आज कसे झाले ज्यांना आमच्या मागण्यो काय मान जायना त्यांना आमचो हो जो समाज जो असा एक आता न्याय कसा मेळटलो म्हणून या हंगासर हे ज्या सगळ्याचे भुरगे तुम्हाला दिसता आज हंगासर हे सगळे तरणाटे त्यांना दिसले की त्यांच्यावर आम्ही जबाबदारी सोपयली की आमच्यो सगळ्यो मागण्यो मान्य करून घेऊ खातीर
त्याने आपली जबाबदारी पार पाडू ना. द मीटिंग विथ द युनियन ट्रायबल मिनिस्टर अर्जुन मुंडा अँड होम मिनिस्टर अमित शाह लेड बाय द चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत हॅज रिन्यूड होप्स ऑफ रिझर्वेशन अमॉंग द ट्रायबल कम्युनिटी. हाउएव्हर आफ्टर फेसिंग दिस इट फॉर सो मेनी इयर्स द एस टी कम्युनिटी वॉन्ट्स रिझल्ट सून. द इंटरनल रायव्हलरीज बिटवीन द ट्रायबल लीडर्स दॅट सर्फेस्ड रिसेंटली हॅज ऑल्सो पुट अ स्पोक इन द व्हील ऑफ द मुवमेंट दॅट हॅड स्टार्टेड विथ लॉट्स ऑफ एन्थुझियाझम. पॉलिटिकल इश्यू जो हा पॉलिटिकल रिझर्वेशन इश्यू हो जो असा पण 2 वर्षा कंटिन्युअसली चालू असा. अकस्मात जे डायव्हर्जन टॅक्टिक्स जी बीजेपी सरकारान केली हा पण आणि करूक सोदता पण हाजेर दुर्लक्ष करपाची गरज असा. आज खऱ्यांनीच गरज असा 24 पहिली नोटिफिकेशन काढपाची हाज्या बद्दल हेजेर आगोन झगडटा हे प्रश्न असा ना रे. मुद्दे 3500 बॅकलॉग्स मागीर 2500 कोटी जो आमकां युटिलायझेशन जायना पॉलिटिकल रिझर्वेशन नोटिफिकेशन ऑफ द विलेजीस हे सगळे जे मुद्दे हा पण त्याच्या बद्दल डिस्कशन करणं त्याच्या बद्दल डायव्हर्शन टॅक्टिक झाले. किती म्हटलं सपोर्टिव्ह इतके रावले असा टोटल आमचे आमदार मंत्री सगळे रावले असा की हे आमच्या एसटीक आमचे जे हंगासरले हे असा मूळ गोयकार म्हणून ज्यांना आम्ही ओळखतात त्यांच्या खातीर आम्ही सगळे बरोबर असा. आणि इतक्या असताना जर तर बाकीच्या स्टेटींनी जर हे जर जाता असत आणि जसे म्हटलं त्याप्रमाणे आमच्या विरोधी आमचे हे असा आमदार असा त्यांच्यानी म्हटलं त्याप्रमाणे तुमचे डबल इंजिनाचे सरकार असा आणि तुमका अशक्यशे काय ना 2020 तुम्ही सगळ्यांक दिले थंय आमच्या बरोबर जे कोण एसटी जाल्ले त्यांना हंगासर प्रश्न किद्या खातीर उप्रासपाक जाय. जो मेरेन सरकारात वील ना आता समज आमचं पर्सन मुद्दो समज ते अडकून दोरता जाल्यार त्यांच्याकडे वील ना अशें दिसता. वील समज आसा जाल्यार इट कॅन बी डन इवन बिफोर 2000 पार्लमेंटरी इलेक्शन नोटीस जावचे पयली. Following constitutional obligations, the tribals in Goa still await notification of scheduled tribe areas as per 5th schedule of the Indian Constitution. Implementation of Forest Rights Act 2006, especially titles to community forest rights. 12% budgetary allocation and 100% of its utilization. Filling up of backlog vacancies. Proper implementation of reservation in employment and education. Formation of Tribes Advisory Council as per 5th schedule of the Indian Constitution. Villagers living in remote areas like Kankon, Kepe, Sange and Satteri don't have access to basic amenities like road, water, electricity, health services and quality education. The movement for political reservation for the STs in Goa has been going on for quite some time, but it picked up when there was a protest here last year during the month of November. Where the actual demand of having political reservation for the ST population, the scheduled tribal population, has taken a lot of, has sped up. So in that entire protest, there has been a very strong voice which has been coming out and that is Govind Shirodkar. He has been, he is the founder member of Gakuer and has been a part of this entire movement for giving the rights for the STs for nearly more than 40 years now. It's been 4 decades he has been in the movement and he's with us today. We are just going to talk to him and try to find out how the movement has percolated into the day today, where the chief minister has said that ultimately they will move ahead and get the reservation for the scheduled tribals in Goa. Going on, इतकी वर्षां इतिहास तुमचा आता तंतोतंत उघडातली आहे. कोणी किती केलं कसे झाले आणि आता जे शेड्यूल ट्रायबल जे पुढारी असतात मागीर त्यांचे जे लोक असतात त्यांना आता हक्क मेळपाचे असे तोंडाकडे घास पाविल्लो असा असं म्हणूया. तुम्ही आमकां थोडीशी फाटली बॅकग्राऊंड सांगू शकता की कसे हांगा मेरेन पावले असं. तसं असं आमची गाकुवेत जी संघटना जी असते त्याची गावडा कुंडली वेग आणि फेडरेशन महासंघ हो आमचं 1980 स्थापन आमचं जे फाउंडर आशिले आमचे एडवोकेट गुरु शिरोडकर. सो तांचो आणि मजो त्या वेळार असो म्हणजे योगायोगान बरो संबंध आयलो आणि आम्ही त्या वेळार ते गाकुवेत वगैरे स्थापन करण्यासाठी पुढाकार घेतलो. तातून आमचे कांता गावडे म्हणून सूर्या गावडे म्हणून असले म्हणजे असे मजूर म्हणजे ज्यांना रायकर म्हणून वेगळ्यास गावकर कांदूर तिथे आमचे जे हॉस्पिटलचे कामगार आणि आमच्या सगळ्यांमध्ये गुरु शिरोडकर. सो ह्याच्या माझ्या दिशांना खातीर आम्ही त्या वेळार हे आमचे एस टी कोण म्हणजे माझ्या वयाच्या 19व्या वर्षापासून आवड घेऊन आम्ही कुटुंबीय स्वतः. सो आता
तर 16 तारखेत ते घेऊन गेले कळ्ळे नाही तेथून आता आमचं मिशनाचं अध्यक्ष असलो आणि बाकीचे त्यांच्या साईडीचे असे म्हणूया कळ्ळे न जे आमच्या हेतून हे नाशिल्ले कळ्या नाही कारण मुवमेंट मिशनाचं बरोबर कळ्या नाही आणि तुम्ही पाहिलं ना मिशनाचं मुवमेंट असल्यानंतर ते माननीय मुख्यमंत्र्यांचं ते दिलं असं आम्ही अजून आशावादी असा आशावादी केल्या खातीर म्हणतात आज जो त्यांच्यानी स्टेटमेंट केलेलो असा एका चॅनलाचे तातून त्याने असे सरळ म्हटलेले असा आपण डेलिगेशन घेऊन गेले परंतु हे त्यांच्या नॅशनल लेवलला हे असं कन्व्हेन्शन चालू असल्या कारणात अर्जुन मुंडाक मिळेल आमचे जे कोण शिष्ट मंडळ गेले त्यांच्या बरोबर परंतु माननीय जे आमचे होम मिनिस्टर असा अमित शहा त्यांना ते एकटे मिळेल कारण बाय द टाइम कित्याक हे नाशिल्ले त्यांचं हे अपॉइंटमेंट मेळनाशिल्लो म्हणून जे कोण शिष्टमंडळ गेल्ले ते परत आयले त्यांचं काउंटडाऊन सुरू झालं पण तो असा हांगासरले गव्हर्नमेंट जो असा काउंटडाऊन कित्या खातीर सुरू झालं असं ते लक्षात घ्या आणि सीएमचं काउंटडाऊन सुरू झालं असं कित्या खातीर येत्या त्या 15 दिवसां भीतर जर तर लोकसभेचे इलेक्शन जर डिक्लेअर जर झाले नोटिफिकेशन जर आयलं जर या सगळ्या उलट्या घड्याचेर पाणी म्हणल्या पाहिजे आणि म्हणजे हे जे सगळं हे जे असं म्हणून हा किती म्हणतात आता तुमचं जर त्यांच्या म्हटलं कोणी माननीय होम मिनिस्टर जर म्हटलं शिष्टमंडळ आपण मेळतो झालं मग काय म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी की त्यांच्यानी या 2 ते 3 दिवसां भीतर जाता तितकं बेगीन त्यांचं अपॉइंटमेंट घेऊन तितून जी अर्जन्सी किती असं तुम्ही जाणा नी आता मिशनाचा जो स्लोगन जो असलो कसा आशिल्लो आमचा जो असा ते तुम्ही म्हणता 27 मेळटले 27 जो पर्यंत तुम्ही आय ते डिलिमिटेशन कॉन्स्टिट्यूट करिना कळ्ळें नी ते हे जावना कारण पण ते इझी असं म्हणून जर घेतले इतके इझी असं तुमकां सांगतो दे आर स्पीकिंग अबाउट द 2001 सेन्सस तेतून आमचे ना जस्टिफाय करता हा तेतून 2001 एक अडचण त्यांच्यानी उडून दाखयली 2011 जर हे जर जातलं जर जायत जाल्यार थंय ते म्हणतात कितें असा तेका हे त्याप्रमाणे जर लोकसंख्या नुकसान जर करपाचे झाले जाल्यार आणि हे असा खूप प्रोसिजर असा पण 2000 एका चड व्हडलेशे ना पण ते आम्ही हे केल्ले असा जे उलयता ते बिकॉज वी हॅव फाउंड आउट एक हे असा गॅजेटेड प्रसिद्ध झाले असा गॅजेट प्रसिद्ध झाले असा मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स आणि तातून आमच्या सारखे 2001 जे एसटी झाले बाकीच्या स्टेटींचे दे आर ऑल्सो नॉट फिगरिंग इन द सेन्सस ऑफ 2001 सो हे त्यांच्यानी हे काढून गॅजेट काढून त्या गॅजेटान गोवा धरून बाकीच्या 9 राज्यांचे पॉप्युलेशन हे असा ते 2001 सेन्सस म्हणून तुम्ही कन्सिडर करचे तिथं आमचे 9.9 असं कळे ना आणि आज आता असं ते 10.23 असं म्हणलं असं आमचा फरक काय पडना म्हणजे जर हे जर तुम्ही जर हे जर करून जर गेले 4 मतदारसंघाचं हे असा न्हू वेटेची असा नी हंगासर गोयात खंयचे ते मागीर गजाल वेगळी असा ओके पण तो जो आमचो हे जो असा तो अजून किती असा इट प्रिव्हेंट 2001 आणि 2011 कन्फ्युजन घेऊन बसच्या परत तुम्ही ते आता बेगीन तुमचेच नोटिफिकेशन असा नी जे होम मिनिस्टर जे खाते लीड करता त्यांच्या डिपार्टमेंटान 31 ऑक्टोबर 2013 नोटिफिकेशन काढले असा की जर तर या 9 राज्यांना जर हे जर दिवपाचं जर झालो जर जाय कळे नी त्यांना तुम्ही तुमचे त्यांचे कॉन्स्टिट्युशनल राईट डिनाय करू नका हियर इज द फिगर कळे नी व्हेरी इझी फॉर देम टू डू इट व्हेरी इझी व्हेरी इझी देर इज नो ऑब्स्टेकल कळे नी आणि समज म्हणजे म्हणजे हे अशी असं मागणी असं आमच्या समस्त आमचे आदिवासी बांधवांकडून ट्रॅब्सांकडून की मुख्यमंत्र्या या 2-3 दिवसां भीतर जाता तितक्या बेगीन कित्याक हांवें कितें म्हणलां काउंटडाऊन सुरू जाल्लो असं कळ्ळें न्ही मागीर एकदां नोटिफिकेशन हें जालें आयलें लोकसभेचें इलेक्शनाचें मागीर
परतून कसं जातलं सांगताय तुम्ही जाणार म्हणजे खबर असा की लोक पेटून In fact, as Govind Shirodkar said, that it is very easy for the government to finalize the entire process of delimitation commission and notify it, because rather than getting into the confusion of 2001 and 2011 census, he is saying that there are enough orders and enough gadgets of the government themselves, the central government also, which can help aid this notification of the delimitation commission immediately. In fact, what he said is the countdown for the government of Goa has begun now. Since they have set the clock running, is the countdown for them that has started, and they will have to quickly move to notify the delimitation commission. Otherwise, there is going to be more unrest and there will be more protests by the STs, which they have been doing for so long for their basic rights of reservation in the political scene of Goa. 3, 2, 1, take. Reservation issue of the STs as far as political reservation is concerned has come a full circle in the entire state of Goa, where there were so many movements, so many agitations that were held. Now is the time for the government to move fast and get their reservation done. Otherwise, they are going to miss one more opportunity of getting the reservation for the ST communities in Goa. There are nearly about 3 to 4 constituencies in Goa that can potentially be reserved for the ST community, but only if the government moves fast and the internal problems between them are ended as soon as possible. With camera person Devin Gaonkar, this is Pratik Parab for Herald TV.